तुम्ही बघू शकता की ढोकळा किती परफेक्ट झालेला आहे. त्याला किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. कितीही दाबून बघा, ढोकळा जो आहे परत आपल्या जागेवर येतोय. म्हणजे हा ढोकळा एकदमच परफेक्ट झालेला आहे. बघू शकता त्याला जाळी किती मस्त पडलेली आहे. किती प्रेस केला तरी ढोकळा पुन्हा जागेवर येतोय. म्हणजे परफेक्ट असा आपला इथं हा ढोकळा तयार झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त 1 कप बेसनापासून अर्धा किलो मस्त जाळीदार असा ढोकळा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे. रेसिपी खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 1 कप बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घ्यायचं. चाळल्यानंतर मी हे 1 कप घेतलेलं आहे. मी ह्या ब्रँडचं हे बेसन वापरलेलं आहे. आणि बेसन वापरताना ते बारीकच वापरा. मोठं किंवा जाडसर दळलेलं बेसन इथं वापरू नका. चाळून घेतलेलं 1 कप बेसन मी इथं काढून घेतलेलं आहे. आता त्याच कपने मी इथं पाऊण कप पाणी घेणार आहे. हे बघा, पाऊण कप पाणी घ्यायचं आहे. ही जी ढोकळाची रेसिपी आहे याला प्रमाण फार महत्त्वाचं आहे. जर तुमचं सगळं योग्य प्रमाण झालं असेल तरच तुमचा ढोकळा परफेक्ट होणार आहे. तर याच्यामध्ये मी हे 3 टीस्पून साखर घातलेली आहे. टीस्पून म्हणजे बघा छोटा चमचा, आपला टेबलस्पून म्हणजे मोठा असतो, टीस्पून हा त्याच्यापेक्षा छोटा असतो. टीस्पून म्हणजे आपला नॉर्मल पोहे खाण्याचा चमचा. तर त्या चमच्याने मी 3 टीस्पून एवढी साखर घातलेली आहे. प्रमाण सगळं व्यवस्थित लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे तुमचा पण ढोकळा परफेक्ट होईल. आणि इथं मी अर्धा टीस्पून एवढं मीठ घातलेलं आहे. आता अर्धा टीस्पूनचा चमचा माझा हरवला, म्हणून मी इथं पाव टीस्पूनचे 2 टीस्पून वापरलेले आहेत. म्हणजे बरोबर अर्धा टीस्पून मी इथं मीठ घातलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे महत्त्वाचा इन्ग्रेडियंट ढोकळ्यातला, तो म्हणजे सायट्रिक ॲसिड किंवा याला लिंबूचं फूल पण म्हणतात. तर ते पण मी अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पूनच घातलेला आहे. पुन्हा पाव चमच्याचे 2 चमचे घातलेले आहेत. नेमका माझा अर्धा टीस्पूनचा चमचा हरवला, त्यामुळे मला पाव चमच्याच्या मेजरमेंटने तुम्हाला दाखवावं लागलेला आहे. अगदी पाव चमचा म्हणजे अर्धा पाव चमचा मी याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. हिंगामुळे सुद्धा ढोकळ्याची टेस्ट आहे ना ती खूप छान येते. आणि पुन्हा मी 3 टीस्पून एवढं याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. हे बघा, म्हणजे साखर आणि तेलाचं प्रमाण जे आहे ते सारखंच आहे. मीठ आणि सायट्रिक ॲसिडचं प्रमाण आहे हे सारखं आहे. याची सगळ्याची जी प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणारच आहे. आता याच्यामध्ये अगदी थोडी हळद घालायची आहे, अगदी 2 चिमूट. अगदी हळद कमीच वापरायची आहे, कारण याच्यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड आणि सोडा वापरतो खाण्याचा, त्यामुळे हळदीबरोबर त्यांची रिॲक्शन होऊन ढोकळ्याला लाल डाग पडण्याची शक्यता असते. त्यामुळे हळद स्किप केली तरी चालेल, किंवा अगदी थोड्या प्रमाणात वापरा, किंवा अगदीच येलो कलर फूड कलर थोडासा वापरला तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण जे 1 कप बेसन काढून ठेवलेलं आहे तर ते याच्यामध्ये आता घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा क्लॉकवाईज एकदा अँटी क्लॉकवाईज असं नाही, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, कुठेही गुठळी राहता कामा नये. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, इतपत आपल्याला पातळ हे बॅटर पाहिजे. पाण्याचं आणि बेसनचं प्रमाण परफेक्ट आहे, त्यामुळे आपलं बॅटरसुद्धा परफेक्ट प्रमाणामध्येच तयार होणार आहे. आता याला झाकून 15 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. आता पुढची तयारी करूया. तर ज्या भांड्यामध्ये आपण केक ठेवणार आहोत तर त्या भांड्याला आपल्याला तेल लावून व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. मी हा असा चौकोनी टीन आहे तो वापरणार आहे. तुम्ही एखादा कुकरचा डब्बा किंवा एखादी खोलगट थाळी घेतली तरी चालेल. पाणी पण अगोदरच गरम करून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये वाफवणार आहोत ते. आता खाण्याचा जो सोडा आहे तो आपल्याला इथं वापरायचा आहे, तर तो सुद्धा आपल्याला अर्धा टीस्पून वापरायचा आहे. म्हणून मी इथं पाव टीस्पूनचे 2 टीस्पून घेतलेले आहे. खाण्याचा सोडा हा तुम्हाला चांगल्या ब्रँडचा घ्यायचा आहे. इथं मी टाटाचा वापरलेला आहे आणि फ्रेश घ्यायचा आहे, तरच तुमचा ढोकळ्याला जी जाळी आहे ना ती मस्त पडणार आहे. कुठल्या तर जुना वापरला तर नाही पडणार आहे. तर आता 10-15 मिनटं झालेली आहेत. आपल्या बॅटरला पण मस्त रेस्ट मिळालेली आहे. आता हे पुन्हा एकदा क्लॉकवाईज मस्त असं फेटून घेऊया. तुम्ही जेवढं चांगलं फेटाल ना तेवढा तुमचा ढोकळा जो आहे तो चांगला फुलणार आहे. तर मस्त असं मी 1-5 मिनटासाठी फेटून घेतला आणि नंतर मग याच्यामध्ये हा अर्धा टीस्पून जो मी खाण्याचा सोडा काढून ठेवलेला आहे तो घातलेला आहे.
अगदी थोडंसं अर्धा चमचा त्याच्यावर पाणी घालायचं, म्हणजे हा सोडा जो आहे हा बॅटरमध्ये खूप चांगला मिक्स होतो आणि फटाफट हे मिक्स करून घ्यायचं. बघू शकता मस्त असा हा पांढरा असा फेस या बॅटरला येतो. तर छान अगदी हे फेटून घ्यायचं, ते सुद्धा एकाच डिरेक्शनने. सोडा घातल्यानंतर बघू शकता बॅटर किती फुललेलं आहे, कारण आपलं हे सगळं प्रमाण जे आहे ते परफेक्ट बसलेलं आहे. सोडा मिक्स करून झाल्यानंतर हे जे बॅटर आहे ते लगेच आपल्याला ह्या टीनमध्ये काढून घ्यायचं आहे. फटाफट ही सगळी प्रोसिजर आहे ती करायची आहे, त्यामुळे सगळी जी पूर्वतयारी आहे ती अगोदरच करून ठेवायची आहे. म्हणजे पाणी उकळवत ठेवणे, टीनला ऑइल लावून ठेवणे, हे सगळ्या गोष्टी अगोदरच करून ठेवायच्या आहेत. फटाफट मी हे मिश्रण जे आहे ते या टीनमध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा. आणि हे जे बॅटर तयार करण्यासाठी ना भांडं थोडं मोठंच घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून सोडा घातल्यानंतर ते फुलतं. त्यामुळे थोडा मोठ्या भांड्याचा वापर करायचा आहे. हे बघा. आणि पटापट मी हे या टीनमध्ये काढून घेतलेलं आहे आणि नंतर वाफवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर याला मीडियम गॅस फ्लेमवर 20 मिनिटाची वाफ द्यायची आहे. तर मस्त अगोदरच भांडं आपलं व्यवस्थित तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हे भांडं ठेवायचं आणि व्यवस्थित पॅक होईल असं याला वरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे कुठूनही हवा वगैरे बाहेर जाता कामा नये अशा पद्धतीचं झाकण याच्यावर ठेवायचं आणि मीडियम गॅस फ्लेमवर याला 20 मिनिटाची वाफ द्यायची आहे. 20 मिनिटात आपला ढोकळा इथं तयार होणार आहे. तर 20 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता ढोकळ्याने ज्या भांड्याच्या कडा आहेत ना त्या सोडलेल्या आहेत, म्हणजे समजायचं की ढोकळा आपला इथं तयार झालेला आहे. पुन्हा एखादी सुरी वगैरे घालून बघायची, तर ती बघा व्यवस्थित क्लीन निघाली, म्हणजे आपला ढोकळा इथं तयार झालेला आहे. ढोकळा मी आता काढून घेतलेला आहे आणि हा गार करून घ्यायचा, नंतरच डिमोल्ड करायचा. गरम असताना जर डिमोल्ड केला तर तो तुटणार आहे. आता ढोकळ्यासाठी जे पाणी पाहिजे ते बघूया कसं करायचं. तर 1 चमचा मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मस्त अशी मोहरी तडतडली की मग याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. मस्त हे गोड पाणी आपण ढोकळ्यावरती घालणार आहोत, यानेच या ढोकळ्याची टेस्ट आहे ती खूप छान येते. तर आता अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं पण मस्त अगदी फुललेलं आहे. नंतर मग याच्यामध्ये थोडी कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची मी घातलेली आहे आणि ही कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची, जेणेकरून आपल्या ढोकळ्याचं पाणी आहे ना त्याची टेस्ट खूप छान येते. मस्त अगदी हे परतवून घ्यायचं एक अर्ध्या मिनटासाठी आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं मी अर्धा कप एवढं पाणी इथं घातलेलं आहे. तुम्हाला पाणी किती जास्त लागतं कमी लागतं त्या प्रमाणात तुम्हाला इथं पाणी तयार करायचं आहे. तर जवळजवळ अर्धा कप मी इथं पाणी घातलेलं आहे आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथं मी 2 चमचे साखर वापरलेली आहे. तुम्हाला हे जर पाणी खूप गोडसर हवं असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर 2 चमचे साखर घातलेली आहे आणि छान अगदी उकळवून घ्यायचं आहे आपल्याला पाणी. एकदम हलवाई स्टाईल असा आपला हा ढोकळा तयार होतो. खूप मस्त अगदी ढोकळा तयार होतो. प्रमाण सगळं परफेक्ट आहे, त्यामुळे या प्रमाणात तुम्ही नक्की एकदा ढोकळा बनवून बघा. तर ढोकळा आता मस्त असा गार झालेला आहे. आता याला आपण काढून घेऊया. याच्या कडा ज्या आहेत त्या थोड्याशा सैल करून घ्यायच्या सुरीने. ॲक्च्युली हा जो ढोकळा आहे तो कडा सोडतो, परफेक्ट वाफला असेल तरच. तर परफेक्ट अशी त्याला वाफ द्यायची, म्हणजे हा आपणच त्याच्या कडा सोडतो. आणि हा असा ढोकळा जो आहे तो एका ताटामध्ये मी काढून घेतलेला आहे. वरती थोडंसं टॅप करायचं आणि अगदी इझिली हा ढोकळा निघतो. बघू शकता तुम्ही. तर खूप मस्त असा हा इथं ढोकळा आपला तयार झालेला आहे. हे बघा परफेक्ट अगदी वाफवलेला हा ढोकळा आहे. कुठेही तुटला आहे, कुठे अर्धा कच्चा राहिला आहे असं अजिबात नाही. आणि ढोकळ्याची जाळी तुम्ही बघू शकता किती मस्त अगदी आलेली आहे. एकदम हलवाई स्टाईल परफेक्ट असा हा ढोकळा तयार झालेला आहे. जाळी पण बघू शकता तुम्ही याला किती मस्त अगदी आलेली आहे, कारण सगळं प्रमाण आपलं परफेक्ट आहे, करण्याची पद्धत परफेक्ट आहे. त्यामुळे हा आपला असा परफेक्ट असा हा ढोकळा इथं तयार झालेला आहे. बघू शकता साईडने पण किती मस्त अगदी याला जाळी सुटलेली आहे. चवीला पण खूप छान लागतो. तर नक्की या प्रमाणामध्ये बनवून बघा. तुमचा पण ढोकळा हा आहे तो परफेक्टच होणार आहे. आता हे जे पाणी आपण करून ठेवलं आहे साखरेचं, तर ते या ढोकळ्यावरती सगळं पसरवायचं आहे. हे पाणी जेवढा हा ढोकळा सोक करेल ना तेवढ्या या ढोकळ्याची टेस्ट आहे ना ती खूप छान लागते. त्यामुळे पूर्ण अगदी ढोकळा ओलसर होईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये हे सगळं पाणी जे आहे फोडणीचं ते पसरवून घ्यायचं आहे. हे बघा कडा मधला भाग पूर्ण ढोकळ्याला अगदी ह्या पाण्याने भिजवून टाकायचं आहे. तर मस्त अगदी हे फोडणीचं पाणी सगळ्या ढोकळ्यावरती मी पसरवून घेतलेलं आहे.
नंतर त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी पसरवलेली आहे. टेस्ट खूप छान येते. आणि थोडंसं ओलं खोबरं पण मी याच्यावरती पसरवलेलं आहे. ओलं खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर पसरवा, नाही घातलं तरी चालेल. तर असं थोडंसं ओलं खोबरं पण मी याच्यावरती हे पसरवून घेतलेलं आहे. आणि नंतर मग हा ढोकळा मी कट करायला घेतलेला आहे. तुम्हाला जसे पीस हवे आहेत त्या आकारामध्ये किंवा त्या प्रमाणामध्ये तुम्हाला हा कट करून घ्यायचा आहे. तर खूप अगदी मस्त असा हा ढोकळा तयार होतो. तर अगदी 1 कप बेसनपासून हा जवळजवळ अर्धा किलोपेक्षा जास्त ढोकळा तयार होतो. 80 रुपये पाव आहे ढोकळा बाहेर स्वीट मार्टमध्ये विकत घ्यायला गेलं तर बघू शकता अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत अगदी झटपट अगदी मस्त असा आपला हा ढोकळा इथं तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही ढोकळ्याला जाळी किती अप्रतिम पडलेली आहे. मस्त असा सगळ्या बाजूने हा ढोकळा फुललेला आहे. कुठे मध्ये अर्धा कच्चा राहिला आहे, व्यवस्थित फुलला नाही आहे, कुठे त्याला लाल डाग पडले असं काहीही नाही आहे. कितीही दाबा हा ढोकळा जो आहे तो पुन्हा आपल्या पूर्वस्थानावर येतो. म्हणजे आपला हा ढोकळा जो आहे तो परफेक्टच झालेला आहे. जाळी सगळ्या बाजूने मस्त अगदी पडलेली आहे. बघू शकता तुम्ही सगळे इन्ग्रेडियंट आपण परफेक्ट वापरलेले आहेत, फ्रेश वापरलेले आहेत. त्यामुळे ढोकळा आपला मस्तच झालेला आहे. आणि हा तुम्हाला मी असं दाखवते कट करून, बघू शकता अगदी मऊसूत लुसलुशीत अगदी ओठाने सुद्धा खाता येईल इतका सुंदर असा हा ढोकळा इथं तयार झालेला आहे. तर घरच्या घरी तुम्ही हा मस्त असा ढोकळा बनवू शकता. प्रमाण सगळं परफेक्ट आहे. त्यामुळे नक्की या प्रमाणामध्ये ढोकळा बनवून बघा. बाहेरचा एवढा विकत महागडा ढोकळा आणण्यापेक्षा तुम्ही अगदी कमी खर्चामध्ये मस्त असा हा ढोकळा इथं घरच्या घरी बनवू शकता. बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की आमचा ढोकळा व्यवस्थित होत नाही, फुलत नाही, बऱ्याच कंप्लेंट येतात. अगदी सोपी आहे रेसिपी, पण बऱ्याच कंप्लेंट आहेत. कारण ही रेसिपी जी आहे ती प्रमाणबद्ध आहे. याचं प्रमाण चुकलं ना की ढोकळा हा फसतो. तर बघू शकता मस्त असा हा ढोकळा इथं तयार झालेला आहे. तर माझी ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये मात्र नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.